Nature of heat and work. Firstly, we have seen nature of work. It is denoted by W. In mechanics, the work is defined as the energy by which the body is displaced through a distance d with an application of force. Now we have seen W is equal to F into d, means work is equal to force into displacement. We have seen a diagram. Now consider in this diagram, when force is applied on objects and it have travel some distance and it will be the change their place, means work is equal to force into distance moves in a direction of a force. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टवरती जर फोर्स अप्लाय केला तर तो काही डिस्टन्स ट्रॅव्हल करतो आणि यालाच आपण वर्क डन किंवा वर्क असंही म्हणतो. In thermodynamics, the type of work involved is pressure and volume, or PV work. That is, work is done when the system gas expands or contracts against the external opposing force. थर्मोडायनामिकमध्ये टाईप्स ऑफ वर्क डन तेव्हाच शक्य आहे की ज्यामध्ये प्रेशर आणि व्हॅल्यूम इन्व्हॉल्व असतात आणि ज्यावेळेस वर्क डन होते त्यावेळेस सिस्टीम म्हणजे गॅस हा एक्सपांड किंवा कॉन्स्ट्रक्ट झालेला असतो अगेन्स्ट त्याच्या एक्सटर्नल अपोजिंग फोर्स बरोबरती. यावरून असे रिअलाइज्ड होते की प्रोडक्ट ऑफ द प्रेशर अँड व्हॅल्यूम इज इक्वल टू द वर्क. P into V is equal to work, and the pressure is defined as the force per unit area. D is a distance आणि जो एरिया आहे एरिया इज इक्वल टू डी स्क्वेअर आणि जो व्हॅल्यूम आहे त्याला V इज इक्वल टू डी क्यूब याने आपण डिफाईन करतो. इथे आपण PV इज इक्वल टू W प्रूव्ह करणार आहोत. PV इथे पीच्या जागी आपण F/A इंटू व्ही आणि जो व्ही जो आहे म्हणजे इफ द डिस्टन्स इज म्हणजे डिस्टन्स जेव्हा ट्रॅव्हल होतो तेव्हा फोर्स अप्लाय होतो आणि इफ डिस्टन्स इज दॅन एरिया इज इक्वल टू डी स्क्वेअर, व्हॅल्यूम इज डी क्यूब. दोज व्हॅल्यू पुट अप हिअर की एफ बाय डी इंटू डी म्हणजे डी स्क्वेअर इंटू व्हॅल्यूम म्हणजे डी क्यूब, डी इंटू डी आणि ते डी अँड डी गेट कॅन्सल अँड रिमेनिंग इज एफ इंटू डी. आत्ताच आपण जे इक्वेशन बघितलं त्यामध्ये वर्क इज इक्वल टू एफ इंटू डी मीन्स एफ इंटू डी इज इक्वल टू डब्ल्यू मीन्स पी व्ही इज इक्वल डब्ल्यू हे इथे प्रूव्ह होते. त्यासाठी आपण प्रेशर व्हॅल्यूम वर्क विथ 2 केमिकल रिॲक्शन्स आपण बघणार आहोत आणि त्या केमिकल रिॲक्शन्स एका सिलेंडरमध्ये की ज्यामध्ये इक्विपमेंट आपला फ्रिक्शनलेस मुव्हेबल पिस्टन्स अटॅच केलेला आहेत आणि त्या पिस्टन्सवरती काही सर्टेन अमाऊंट ऑफ मास त्याच्या आउटर सरफेसवरती आपण ठेवलेला आहेत. त्यामध्ये आपण फर्स्ट रिॲक्शन्स बघणार आहोत. डिकम्पोजिशन्स ऑफ H2O2 म्हणजे हायड्रोजन परऑक्साईड. नाव कन्सिडर वन रिॲक्शन H2O2 means hydrogen peroxide in a liquid state and it will be the decomposed and formation of water liquid and oxygen in a gas form. ह्या रिॲक्शनमध्ये H2O2 चं डिकम्पोजिशन झालेलं आहे आणि त्यापासून आपल्याला जो प्रोडक्ट फॉर्म झालेला आहे तो वॉटर लिक्विड आणि ऑक्सिजन गॅसेस यांचं फॉर्मेशन झालेलं आहे. आणि यामध्ये बिफोर द रिॲक्शन तुम्ही बघू शकता ए डायग्राममध्ये H2O2 आणि त्यानंतर आफ्टर द रिॲक्शन्स म्हणजे इथे जी व्हॅल्यूम आहे तर तो व्हॅल्यूम एक्सपांड झालेला आहे आणि प्रेशर इन्क्रीज झालेलं आहे. जो पिस्टन्स आहे तो अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह झालेला आहेत म्हणजे इथे जो काही फोर्स आहेत अपोजिंग फोर्सपेक्षा ड्रायव्हिंग फोर्स हा जास्त झालेला आहे म्हणजे आपण ड्रायव्हिंग फोर्स इज ग्रेटर दॅन द अपोजिंग फोर्स आपण असंही तिथे म्हणू शकतो.
आणि इथे वर्क डन झालेलं आहेत. आणि जे वर्क डन झालेले आहेत, द वर्क डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग, आणि इथे प्रेशर आणि व्हॅल्यूमचं एक्सपान्शन झालेले आहेत. द रिॲक्शन बिटवीन NH3 अमोनिया गॅस अँड HCl हायड्रोक्लोरिक ॲसिड इन अ गॅस फॉर्म. या डायग्राममध्ये आपण सीमध्ये बिफोर द रिॲक्शन बघतोय की गॅसियस अमोनिया आणि गॅसियस हायड्रोक्लोरिक ॲसिड हे एकमेकांबरोबर रिॲक्ट झालेले आहेत एका सिलेंडरमध्ये. त्यामध्ये आपण मोवेबल पिस्टन्स आणि त्यामध्ये सर्टेन अमाऊंट ऑफ वेट ॲड केलेले आहेत. आणि त्यानंतर आफ्टर द रिॲक्शन त्यामध्ये जो काही पिस्टन्स आहेत तो डाऊन साईडला मूव्ह झालेला आहेत. म्हणजेच तिथे गॅस हा कन्झ्युम झालेला आहे आणि जो व्हॅल्यूम आहे तो व्हॅल्यूम डिक्रीज झालेला आहे आणि पिस्टन्स जो आहे तर तो मूव्ह झालेला आहे डाऊन साईडला. आणि यावरून द प्रोसेस द सराउंडिंग लॉस एनर्जी टू द सिस्टीम अँड परफॉर्म द वर्क ऑन द सिस्टीम. आणि इथे इफ नो हीट ट्रान्सफर ऑकर वर्क डन बाय द सराउंडिंग इज इक्वल टू गेन इन एनर्जी बाय द सिस्टीम. म्हणजे दिस इज PV वर्क. PV मीन्स प्रेशर अँड व्हॅल्यूम वर्क.